सुरक्षा बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूज आणि प्रेस करा बेल आयकॉन। जत येथे टीव्हीच्या शॉर्ट सर्किटने आग, 2,70,000 रुपयांचे नुकसान। जागर फाउंडेशन कडून मदतीचा हात। जत शहरातील विठ्ठलनगर येथे राहत्या घरातील दूरदर्शन संच शॉर्ट सर्किट होऊन सुमारे 2,70,000 रुपयांचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना विठ्ठलनगर येथील शकील शेख यांच्या घरात रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे। जतचे तलाठी रवींद्र घाटगे व कोतवाल सुभाष कोळी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे। शकील शेठ हे आपल्या कुटुंबियांसोबत विठ्ठलनगर येथे राहत होते व ते त्यांच्या पत्नी नेहमीप्रमाणे कामानिमित्त बाहेर गेले होते, तर घरात शेख यांची लहान मुले टीव्ही पाहत बसले होते। त्यावेळी अचानक टीव्हीमध्ये शॉर्ट सर्किटने धूर निघू लागला। धुराचे रूपांतर आगीत झाले। अचानक लागलेल्या या आगीने रौद्र रूप धारण केले ही माहिती कळताच जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परशुराम मोरे यांच्यासह जागर फाउंडेशनच्या टीमने आग विझवण्याचे सर्तीचे प्रयत्न केले। यावेळी शेख कुटुंबियांचे माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे यांनी सांत्वन केले व शासकीय विभागाकडे पाठपुरावा करून शेख कुटुंबियांना मदत मिळवून देऊ व स्थानिक आमदार निधीतून मदत मिळवून देण्याची ग्वाही देखील मोरे यांनी दिली। जॉकेश अदाटे जत।